राम राम मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल RX रायडरमध्ये. आणि आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की तुम्हा सर्वांना माहितीच असेल की आपल्या RXमध्ये RD 350चा हँडल फिट आहे. RD 350चा हँडल का तर हे अतिशय कम्फर्टेबल असतं राईडसाठी, लॉंग राईडसाठी आणि सिटी राईडसाठी एकदम आरामदायक हँडलिंग आहे. तर आपण खूप दिवसांपासून हे वापरतो. आज परत एकदा आपण RD 350चंच दुसरं हँडल फिट करतोय. तर आता तुम्ही म्हणाल की बाबा RD 350चा हँडल ऑलरेडी बाईकमध्ये फिट असताना आपण दुसरं RD 350चं हँडल का फिट करतो किंवा हे हँडल का चेंज करतोय. तर मित्रांनो, ते दुसरं जे हँडल आपण फिट करत आहोत तर ते ह्या हँडलपेक्षा थोडंसं वेगळं आहे. त्या हँडलसोबत आपण नवीन काहीतरी करतोय. तर ते काय असणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच पुढं. तुमच्यापैकी कोणाला जर समजा आयडिया असेल की बाबा काय RD 350चाच हँडल आहे पण वेगळं काहीतरी त्याच्यात असणार आहे, तर ते काय असणार आहे हे तुमच्यापैकी कोणाला जर काही आयडिया असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. बाकी आपला RPM मीटर एक बंद पडला आहे. RPM मीटरचा गेअर खराब झाल्यामुळे लवकरच आपण बाईकची सर्व्हिसिंग पण करणार आहोत. त्यावेळेस ते आपण चेंज करून घेऊ. तर मित्रांनो, भेटूया आता थेट वर्कशॉपवर. मित्रांनो, हेच आहे ते नवीन हँडल RD 350चं. आणि तुम्ही बघू शकता याला हँडल वेट बसवण्यासाठी फिटमेंट आहे तशी. दोन्ही साईडनं बघू शकता तुम्ही. आणि हे आहे ते हँडल वेट्स ॲल्युमिनियमचे आहेत. ओरिजिनल हँडल वेट्स, ओरिजिनल बोल्ट, येलांकी बोल्ट, हे सर्व काही यामाचं जेन्युइन आहे. पावडर आणि बिवडर होय पाटील. एकदम वापरून घ्या. नवीन गोष्ट म्हणजे आपण आपल्या RXमध्ये RD 350 हँडलला आपण हँडल वेट्स बसवलेले आहेत. तुम्ही इकडे बघू शकता. आता इथं ट्रॅफिक असल्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकत नाही. आपण अशा ठिकाणी जाऊया जिथे की ट्रॅफिक नसेल किंवा शांतता असेल.
जेणेकरून मी तुम्हाला हे व्यवस्थित सेटअप दाखवू शकेन कशा प्रकारे बसलं आहे ते हँडलवरती, हँडल वेट, आणि किती खर्च आला वगैरे हे पण मी सांगेन तुम्हाला हँडल वेटसाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हँडल वेट इथं फिट केलेलं आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवतो. 10 नंबरचा एलंकी, 5 mm एलंकी बसवली आहे इथे. बघू शकता तुम्ही इथे थोडं ग्राइंडरने घासलं आहे. ॲल्युमिनियमचं आहे, हे ओरिजिनल बोल्ट आहे. तुम्ही बघू शकता एक मिनिट खोलूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर ह्याला कसं हे बोल्ट बसण्यासाठी हा 10 नंबरचा बोल्ट आहे, 10 नंबरचा नट आहे. हे वायसर बसवलं आहे हँडलच्या होलवरती, हँडलच्या फेसचा, आणि त्याच्यामधनं त्याला 10 नंबरचा नट वेल्ड केला आहे आणि ते हँडलला वेल्ड केलं आहे वायसर, आणि अशा प्रकारे वेल्डिंग करून ह्याला हँडलला बसवलं आहे ते. आणि तुम्ही पाहू शकता हा 5 mm एलंकी बोल्ट ह्याला आरामशीर बसतो. तर तुमच्या बाईकला जर हे हँडल वेट बसण्याचं अरेंजमेंट नसेल तर तुम्ही एक वायसर घेऊ शकता हँडलच्या साईजचं, आणि त्याला मधल्या साईडने एक नट जो की ह्या तुमच्या जो काही बोल्ट असेल त्या साईजचा मधून वेल्डिंग मारायची आणि ते वायसर याच्यावर वेल्ड करून ग्राइंडरनी घासून घ्यायचं. साधं सिंपल आहे आणि जास्त कॉस्टलीही नाही आहे ते. आणि बघू शकता आम्ही ड्रिलरच्या मदतीनं ह्या हँड ग्रिपला होल पाडला आहे, जेणेकरून हे अशा प्रकारे हे हँडल वेट त्याच्यामध्ये बसू शकेल. पूर्वी हे पूर्ण झाकलेलं होतं, पूर्ण म्हणजे राऊंड होता. तर आपण ह्याला बसूया आता. मी वर्कशॉपवरती तुम्हाला दाखवू शकलो नाही की हे कसं फिट केलं आहे, म्हणून मी परत एकदा तुम्हाला इथं दाखवत आहे. कारण जास्त गर्दी असली किंवा जास्त लोक असली की व्हिडिओमध्ये बोलणं थोडंसं अवघड होतं, त्यामुळं तिथे नाही बनवू शकलो. नवीन सुरुवात आहे, तेवढा कॉन्फिडन्स आणखीन आलेला नाही आहे की गर्दीमध्ये व्हिडिओ बनवणे किंवा लोक असताना, म्हणजे त्यामुळं. आणि अशा प्रकारे आपण एलंकीच्या मदतीने हे हँडल वेट बसवलेलं आहे. असं साधं सोपं आहे. याला फुल टाईट करा म्हणजे जेणेकरून निघणार नाही. आणि अशाच प्रकारे मित्रांनो इकडेही हँडल वेट बसवलेलं आहे सेम तशाच पद्धतीने. आणि कुठेही तुम्ही बघू शकता थ्रोटल कुठेही अडकत नाही आहे, एकदम व्यवस्थित बसलेलं आहे. हे हँडल वेट्स आहेत यामाहा R15चे, बोल्टही त्याचंच आहे. ओव्हरऑल तुम्ही लुक बघू शकता बाईकचा. तुम्हाला काहीतरी नवीन दिसलं आहे का बाईकमध्ये? तुम्ही हँडल सोडून, बरं का, हँडल म्हणत नाही मी, ऑब्झर्व करा तुम्ही.
तुम्हाला मायनर चेंजेस काही दिसत आहेत का माहीत नाही, तुमच्या लक्षात आले का नाही, पण मी सांगतो तुम्हाला. तर ही हेडलाईट तुम्हाला सेम दिसते, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं नसेल, पण ही थोडी मोठी आहे. तर कुणाला माहीत असेल ही हेडलाईट कुठली आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहेत नंतर. तुम्हाला कोणाला माहीत असेल हेडलाईट कशाची आहे तर तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. नवीन रिंग आहे, हेडलाईट रिंग, तुम्ही शाईन बघू शकता, जबरदस्त आहे. आणि सगळ्यात जास्त लोकांचं म्हणणं आहे ते रिअर डिस्क ब्रेकच्या संदर्भात. तर बऱ्याच जणांची मागणी आहे की रिअर डिस्क ब्रेकवर एक व्हिडिओ बनवा किंवा पूर्ण माहिती द्या आम्हाला की हे डिस्क ब्रेक कुठल्या बाईकचं आहे, कसं बसवलं, काय बसवलं. बऱ्याच दिवसापासून म्हणतो आहे की एक व्हिडिओ बनवेन, पण बनवणं काही शक्य झालेलं नाही आहे सध्या. पण आय प्रॉमिस की नेक्स्ट व्हिडिओ जो असणार आहे आपला तो रिअर डिस्क ब्रेकवरतीच असणार आहे की बाबा हे कसं बसवलं आहे, कुठल्या बाईकचं आहे, हे बसवणं वर्थ आहे की नाही, किती प्रमाणात हे सक्सेस आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एक डिटेल व्हिडिओ येणार आहे. वाट बघा, थोडासा वेट करा आणि लवकरच तुम्हाला त्याचा व्हिडिओ मिळेल. नेक्स्ट व्हिडिओज आपण त्याच्यावर बनवतो आहे. आणखीनही त्या व्हिडिओच्या संदर्भात, रिअर डिस्क ब्रेकच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये बनवताना तुम्हाला त्याचं विस्तारित माहिती देऊ शकेन. आणि तर बस आजचा विषय व्हिडिओचा हा एवढाच होता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या लाईक्समुळे, तुमच्या कमेंट्समुळे आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करण्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आहे ते बेल प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि नवीन माहिती तुम्हाला मिळण्यास मदत होईल. तर बस आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो. तोपर्यंत राम राम आणि सगळ्यांना जय शिवराय.